देवकी ही कृष्णाची जन्मदाती, पण काही कारणानं नाईलाजानं वासुदेवाच्या मदतीनं तिला आपलं बाळ सांगोपनासाठी यशोदेकडे पाठवावं लागलं. यशोदा ही कृष्णाची फॉस्टर मदर. नंद राजाच्या कुटुंबाच्या फॉस्टर केअरमध्ये कृष्ण लहानाचा मोठा झाला. हीच रीत आज काही संस्थांनी आणि माझ्यासारख्या फॉस्टर मदर्सनी चालू ठेवली. चाळीशी प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात एक गोड वाऱ्याची झुळूक घेऊन येते, तशी माझ्याही आयुष्यात आली. मुलगा 12वी नंतर पुढच्या शिक्षणासाठी अमेरिकेला जाणार होता आणि मुलगी अजून लहान होती. आता थोडा वेळ स्वतःसाठी मिळणार होता. मग ह्या वेळात एखादा छंद जोपासावा, एकत्र मैत्रिणींबरोबर गेट टुगेदर्स करावेत, एखादी युरोप टूर, क्रूज असे कुठलेही विचार माझ्या मनात आले नाहीत. त्याचं कारण होतं, गेली काही वर्ष TBने ग्रासलेल्या मुलांसाठी मुंबईमध्ये मी न्यूट्रिशन प्रोग्राम राबवत होते. पालघर जिल्ह्यात आदिवासी मुलांचं आयुष्य सुसह्य व्हावं म्हणून खारीचा वाटाही उचलत होते, पण तरी आय एम नॉट डुईंग इनफ और आय कॅन डू मच मोर ही भावना अस्वस्थ करत होती. याच दरम्यान एका लग्नाला जाण्याचा योग आला. जेवणानंतर गप्पा रंगल्या. माझी एक पशुप्रेमी मैत्रीण रस्त्यावरनं घरी आणलेल्या कुत्र्यांचे हालहवाल सांगू लागली. कुणाचे डोळ्याचे ऑपरेशन झाले होते, कुणाचे गुडघ्याचे झाले होते, पायाचे फ्रॅक्चर. मी तिला म्हणलं, किती छान काम करतेस गं तू. असंच माणसांची बाळपण घरी घेऊन येता आली असती तर. किती छोटी छोटी मुलं रस्त्याने उन्हातान्हात फिरताना दिसतात. ती म्हणाली, हो आहे की अशी सोय. अगदी रस्त्यावरची नाहीत, पण अनाथ बाळं घरी आणता येतात. आणि जेव्हा तुम्ही त्याची काळजी घेता तेव्हा त्याला फॉस्टर केअर असं म्हणतात. जी आई काळजी घेते तिला फॉस्टर मदर म्हणतात. म्हणजे नेमकं काय हे शब्द अमेरिकेत ऐकले होते. तिनं छान उदाहरण दिलं. म्हणाली, देवकी ही कृष्णाची जन्मदाती, पण काही कारणानं नाईलाजानं वासुदेवाच्या मदतीनं तिला आपलं बाळ सांगोपनासाठी यशोदेकडे पाठवावं लागलं. यशोदा ही कृष्णाची फॉस्टर मदर. नंद राजाच्या कुटुंबाच्या फॉस्टर केअरमध्ये कृष्ण लहानाचा मोठा झाला. हीच रीत आज काही संस्थांनी आणि माझ्यासारख्या फॉस्टर मदर्सनी चालू ठेवली आहे. यशोदेची वासुदेवाची बाळ पोहोचवण्याची भूमिका मुंबईमध्ये 2च संस्था करतात. मोठा फरक एवढाच आहे की त्या यशोदेनं एकच कृष्ण लहानाचा मोठा होईपर्यंत सांभाळला. आजच्या यशोदा माता किंवा फॉस्टर मदर्सना तो कृष्ण किंवा ती कृष्णा 5-6 महिनेच सांभाळावी लागते. या काळात शासन आणि संस्था कारा नावाच्या ऑनलाईन वेबसाईटवरती रजिस्टर केलेल्या इच्छुक दत्तक पालकांना बाळाचा फोटो दाखवतात, पसंती होते, सगळी प्रोसिजर पूर्ण होते आणि फॉस्टर मदर हे गोंडस सांभाळलेलं बाळ आपल्या हक्काच्या पालकांकडे हक्काच्या घरी जाण्यासाठी सुपूर्द करते. तेवढ्यात तिथे बसलेली माझी एक मैत्रीण म्हणाली, पण अनाथ आश्रमात 8-10 पाळणे, 2-3 केअरटेकर्स असतातच की, मग काय गरज आहे त्यांना कुटुंबात वाढवायला पाठवायची. माझ्यातली आई जागी झाली. म्हटलं, अगं बाळांना वैयक्तिक लक्ष मिळतं, माया प्रेम, त्यांना सेफ सिक्युअर एन्व्हायरमेंट मिळतं आणि त्या वयातही त्यांच्या मनावर त्याचा नक्की चांगला परिणाम होत असेल. माझी ॲनिमल लवर मैत्रीण लगेच म्हणाली, गीतांजली तूच का नाही विचार करत. झालं, विचार मंथन चालू झालं. आता घरी जाऊन चर्चा करायची असं ठरलं. त्यांचं मत जाणून घेणंसुद्धा जरुरी होतं. आणूया का एक छोटंसं बाळ घरी, 4-5 महिन्याचा तर प्रश्न आहे, मी सगळी चौकशी करते. मी विचारलं. नवरा म्हणाला, आत्ताच 10वी-12वीतनं संपवलं आहे त्याच्या, कशाला या नवीन जबाबदारीत आणि पडते, थोडीशी शांती घे. मुलगा म्हणाला, मी चाललो आहे अमेरिकेला, आई तू बघ तुझं बाळ. पण जनरली गो हेड मी आलाय आणि माझ्या मनाचा निर्णय दांडगा होता म्हणून मी फॅमिली सर्व्हिस सेंटर कुलाबा या संस्थेत जाऊन पोचले. डायरेक्टर मॅडमना भेटले. त्यांना म्हटलं, मला फॉस्टर मदर व्हायचं आहे. त्या खूप खुश झाल्या. म्हणाल्या, हाताच्या बोटावर मोजण्या इतक्याच फॉस्टर मदर्स मुंबईत आहेत, आम्ही कायम शोधात असतो असेही कानावर आले. पुढे आणि काही महत्त्वाच्या गोष्टी कळल्या. त्या म्हणजे फॉस्टर मदरला कुठलेही अधिकार नसतात. आपणच बाळाच्या प्रेमात पडून जर बाळ दत्तक घ्यावं वाटलं तर तेही अवघड आहे, कारण आता अडॉप्शन ही कम्प्लिटली सिस्टम ड्रिवन प्रोसेस झाली आहे आणि बाळाला
मुंबई बाहेर नेता येत नाही. तुम्हाला जर मुंबई बाहेर इमर्जन्सीने फॉस्टर मदरला जावं लागलं तर बाळ संस्थेकडे किंवा दुसऱ्या फॉस्टर मदरकडे ठेवून जावं लागतं. ही आणि सगळी माहिती मी घरी सांगितली. साधारण सगळ्यांना मान्य झाली. सेविका घरी आली. तिने होम व्हिजिट केली. आमच्या सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतले. आम्ही फॉस्टर फॅमिली म्हणून पास झालो. काही डॉक्युमेंट्स साईन झाले आणि काही दिवसातच आम्ही खूप गोड गोंडस छोटंसं 3 महिन्याचं बाळ घरी घेऊन आलो. माझ्या सासू सासऱ्यांची आणि आईवडिलांची पहिली रिॲक्शन मात्र, कुठलं तरी अनाथ बाळ आणलंय म्हणतात घरी, आता नवीन खूळ. पण माझी मुलं जेव्हा शाळेतनं घरी आली तेव्हा त्यांच्या डोळ्यातली चमक आणि ओठावरचं हसू मला सांगून गेलं यांची गट्टी जमणार. आणि तसंच झालं. कायम आपल्या खोलीत रमणारी माझी मुलं सारखीच येऊन माझ्या खोलीबाहेर घुटमळू लागली, डोकावू लागली. बाळांनी जरा केलं की धावत माझ्या खोलीत, काय झालं की म्हणायचं काही नाही, बाळ रडत होतं. ती ग्राईपॉट्टीची ॲडव्हर्टिजमेंट रिपीट व्हायला लागली. मग काय, नवऱ्यासह सगळ्यांनी बाळाभोवती बसायचं, कोंडाळं करायचं आणि दिवसभराच्या गमती जमती घडामोडी शेअर करायच्या. इतका संवाद आमच्या घरात प्रयत्न करूनही पूर्वी कधी झाला नाही. काही दिवसांनी आजी आजोबा आले. त्यांनाही बाळाचा खूप लळा लागला. बाळांनी जरा हात नाचवले, थोडं जास्त हसलं, जरा जास्त खेळलं की आजी मीठ घेऊन हजर. दृष्ट काढणे प्रोग्राम दिवसातनं एकदा तरी व्हायलाच हवा. पण माझ्या ह्या खूप जवळ आलेल्या कुटुंबाला पुढे बरेच उतारचढाव बघायला लागणार होते याची मला कल्पना नव्हती. बाळ 6 महिन्याचं झालं, रांगायला लागलं, जरा जरा पुढं सरकायला लागलं. दर गुरुवारी समाजसेविका घरी येतेच बाळाची चौकशी करण्यासाठी. तशी त्याही दिवशी आली. म्हणाली, बाळाला कुणीतरी क्लेम केलं आहे, तुम्हाला कल्पना आहे ना? तिचं असं म्हणणं, हे बाळ तिचं आहे. म्हणलं कशावरून, उद्या कोणी पण येईल आणि म्हणेल की हे बाळ माझं आहे. ती म्हणाली, हो ना, म्हणूनच आम्ही बाळाची आणि आईची DNA टेस्ट करायला दिली आहे. मला धक्काच बसला. म्हणजे DNA टेस्ट जर पॉझिटिव्ह आली तर कोर्ट सांगणार बाळ त्या बाईला देऊन टाका म्हणून. पण अबंडन केलं होतं ना तिने, सापडलं होतं हे. मग पुन्हा काही त्या सिच्युएशनमध्ये आली आणि पुन्हा बाळाला सोडून गेली तर मी कमालीची अस्वस्थ झाले. पण संस्थेतल्या एका अनुभवी सेविकेंनी मला सांगितलं की गेल्या 70 वर्षात असं काहीही झालेलं नाही आहे, काहीतरी मार्ग निघतील, तुम्ही निश्चिंत राहा. पण ह्या हुरहुरीत, ह्या उलघालीत बाळ वर्षाचं झालं. वाढदिवस धामधुमीत झाला. आता आम्ही घरभर दुडदुड धावू लागलो होतो. खोड्या वाढल्या होत्या. त्याच्या ह्या कृष्णलीला बघण्यात आम्ही सगळे मग्न झालेलो असताना DNA टेस्टने विरजण घातलं. टेस्ट पॉझिटिव्ह आली. नाही द्यायचं बाळ आपण, आई अजिबात, माझी मुले म्हणायला लागली. माझ्या पायाखाली तर जमीनच सरकली. पण देवाला बहुतेक माझ्यापेक्षा जास्त काळजी असावी. कारण कोर्टानं पोलिसांना आई शोधायची ऑर्डर दिली. 2 महिने आईचा शोध झाला, आई काही सापडली नाही. तसं पोलिसांनी कोर्टाला सांगितलं आणि काही सोपस्कार झाले. पण फायनली बाळ अडॉप्शनसाठी लिगली फ्री झालं. आम्ही खूप आनंदलो. सुटकेचा श्वास, हुश्य. पण म्हणून अडचणी संपल्या नव्हत्या. बाळाचा फोटो अडॉप्शनच्या काराच्या वेबसाईटवरती अपलोड केल्यानंतर बाळ छोटं होतं, सावळं होतं म्हणून असेल कदाचित. बाळाला पसंत जाऊ देत, कोणी त्याचा प्रोफाईलसुद्धा बघेना. मी खूपच अस्वस्थ झाले. असंही ऐकू आलं की बाळ जर दत्तक गेलं नाही तर आता त्याची रवानगी चिल्ड्रन्स होममध्ये होऊ शकते. लेकाचा फोन आला. म्हणाला, आई 10वी 12वीपर्यंत माझं शिक्षण केलं ना, तेवढंच कर ना, पुढे मी मोठा होईन, मी नोकरी करीन, मी बाळाचं सगळं बघीन. नवरा म्हणाला, कशाला याच्या त्याच्या नादी लागते, अडॉप्शन प्रोसिजरची चौकशी कर, आपणच फॉर्म भरू आणि आपणच लाईनीत उभं राहू आणि घेऊ बाळ दत्तक. इतकं सोपं नसतं ते. पण श्रद्धा, प्रार्थना, देवावरचा विश्वास आणि आमच्या डायरेक्टर मॅडमचे खूप प्रयत्न यांनी तो सोन्याचा दिवस उजाडला. बाळाला एका पाश्चात्य पालकाने दत्तक घेण्याची तयारी दर्शवली. आम्ही खूप आनंदलो. आसमान ठेंगणं झालं होतं. बाळ आता फॉरेनला जाणार, तिथल्या शाळेत शिकणार, पण 7 समुद्रापलीकडे जाणार आणि पुन्हा आपल्याला भेटणार नाही.
ह्या कल्पनेनं डोळे सारखे ओले होऊ लागले. मी संस्थेत फोन लावला. म्हणलं काय, कुठलं कुटुंब आहे, काय आहे, थोडीशी मला माहिती द्या. थोडीफार माहिती मिळाली. पण बाळ साता पलीकडे जाणार ह्या कल्पनेनं अस्वस्थ झाल्यामुळे मला काही वैराच्या मनात येत नाहीत ना, त्या कल्पना आईच्या मनात येतात असं म्हणायला हरकत नाही. बाळ व्हेजिटेरियन होतं. त्याला इडली खूप आवडायची. थंडी अजिबात सहन नव्हती. तिथे कसं होणार? मी तडक संस्थेत फोन लावला पुन्हा. म्हणलं मला बाळाच्या आईचा आता फोन नंबर हवा आहे. मला तिला बाळाला हवं नको आवडीनिवडी सगळं सांगायचं आहे. फोन नंबर शेअर झाले. तुझं बाळ खूप गोड आहे गं असं म्हणताना मला खूप असूया वाटली. 1.5 वर्ष माझ्या खांद्यावर खेळणारं बाळ तिला आई म्हणणार होतं. पण बाळाची आई खूप सुज्ञबाई निघाली. मी तिला माझ्या मनीच्या सगळ्या चिंता सांगितल्या. म्हणलं बाळ हे घर सोडून जाताना मला हसत आनंदानं नवीन पालकांच्या कुशीत जायला हवं आहे. त्यांनी जरासुद्धा मागे वळून माझ्याकडे झेप घेतली तर मी फॉस्टर मदर म्हणून फेल होईन. त्याच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये सुद्धा माझं मागे काही राहिलं, काही विसरलं, ही लोकंसुद्धा मला सोडून गेली असं व्हायला नको. यासाठी आपण दोघींनी प्रयत्न करायचा. आम्ही काउन्सिलर, सायकॉलॉजिस्ट यांचा सल्ला घ्यायचाही ठरवला. दरम्यान बाळाची आणि आईवडिलांची ओळख व्हावी म्हणून आम्ही स्काईप कॉल चालू केली. पण बाळांचा अटेन्शन स्पॅन खूप कमी असतो. बाळ काही त्या छोट्या कम्प्युटरच्या स्क्रीनमध्ये आपल्या आईवडिलांना बघायला रमेना. मग मी एक शक्कल लढवली. त्याच्या नर्सरी राईम्सची आवडीची लिस्ट आईला पाठवली आणि तिला म्हणलं हे सगळ्या राईम्स तुम्ही हातवारे करून एक्सप्रेसिव्हली म्हणा, व्हिडिओ काढा, ते मला पाठवा. ते व्हिडिओ मी सकाळ दुपार संध्याकाळ आमच्या मोठ्या टी व्हीवर वाजवायला लागले. बाळ असेल तिथून टी व्हीसमोर येऊन उभं राहायला लागलं. आपले आईवडील कसे दिसतात, कसे बोलतात, त्यांच्या लकबी, आवाज ह्या सगळ्यांनी हळूहळू ओळख व्हायला लागली. मग त्यांच्याकडे बघून ते हसायला लागलं. पाश्चात्य पालक जेव्हा मुंबईमध्ये दत्तक घ्यायला येतात बाळ, तेव्हा त्यांना इथे 8 दिवस राहावं लागतं. आम्ही त्यांना आमच्या क्लबमध्ये राहण्याचं रिक्वेस्ट केली. त्यांनी ती मान्य केली. तशी सोयही झाली. कारण तेच होतं, बाळ शनिवार रविवार प्ले एरियामध्ये खेळायला जात होतं, माझ्या मुलीबरोबर पोहायला जात होतं. तेव्हा आईवडील जेव्हा नवीन असतील, पहिल्यांदा त्यांच्याबरोबर जेव्हा राहण्याची वेळ येईल, तेव्हा कमीत कमी वातावरण तरी बाजूचं ओळखीचं हवं असं मला वाटलं. आणि मी त्यासाठी खूप प्रयत्न केला. एक स्मूथ ट्रान्झिशन बिटवीन फॉस्टर केअर टू परमनंट पॅरेंटल केअर करण्याचा. बाळ 3 महिन्याचं असल्यापासून मी आईला बाळाचे सगळे फोटो पाठवत होते, व्हिडिओ पाठवत होते. तिलाही वाटायला नको माझं बाळ छोटं होतं तेव्हा कसं दिसत होतं. आय डिडंट वॉन्ट हर टू मिस ऑन दोज डेज वेन हर बेबी वॉज लिटल अँड वेन शी वॉज नॉट अराउंड. दुसरी आणि शेवटची दिवाळी झाली. बाळ हँडओव्हर करायचा दिवस उजाडला. आईवडील इथे आले. त्यांनी अडॉप्शनची प्रोसिजर पूर्ण केली. काउन्सिलरनी सांगितलं त्याप्रमाणे बाळ आईवडिलांच्या हातात द्यायचं. हेच तुझे आईवडील, ह्यांच्याबरोबर तू आता सुखी राहा म्हणायचं आणि त्याला बाय म्हणायचं पुन्हा कधीही न भेटण्यासाठी. हे आम्हाला सगळ्यात जास्त जड गेलं. पण आम्ही ते केलं कारण गेली 2 वर्ष बाळाला स्थिर आयुष्य मिळावं हेच आमच्या कुटुंबाचं ध्येय होतं. घरी परत आलो. घर शांत, सुनं, गप्प झालं होतं. आमचं छोटंसं जग कुठेतरी हरवलं असं सगळ्यांनाच वाटत होतं. पण काय ह्या गोष्टींवरचं उत्तम औषध असतं. इतके दिवस मी आईला फोटो पाठवले होते, आता तिची पाळी होती. उंची बूट्स, सुंदर श्रीमंती जॅकेटचे, विंटर व्हाईट क्रिसमसमधले स्नोमॅन बनवताचे फोटो वगैरे यायला लागले आणि आम्ही निश्चिंत झालो. आमचं रुटीन चालू झालं. हा आमचा पहिला अनुभव. काही दिवसांनी दुसरं बाळ आलं. ते 3-4 महिने राहिलं. खूप लळा लावून इथेच महाराष्ट्रात एका घरात दत्तक गेलंय. या प्रवासात जाणवलं माझं स्वतःवर आणि जगण्यावर
इतकं प्रेम पूर्वी कधीच नव्हतं. बाळं गेली की मला हाऊस अरेस्ट होते, आली की हाऊस अरेस्ट होते. खूप गडबडीत सगळा दिवस जातो, कुठे दिवस जातात कळत नाही रादर. आणि जेव्हा बाळं आपल्या घरी जातात तेव्हा मी आणि घर दोन्ही रिकामे होतो. उगाचच बाळाचा रडायचा भास होतो आणि मी खोलीकडे धावते. हळूहळू कामं करते की बाळ झोपलं असेल आणि मग जागे होते की गेलं ते आता. मग एकटीच बसते, त्याला माझी आठवण येत असेल का, ते सेटल झालं असेल का, असे प्रश्न भांडावून सोडतात. तेव्हा त्याचंही उत्तर येतं काही दिवसांनी की इथल्यासारखंच आता तिथेही मस्ती करायला लागले. बस एवढं ऐकण्यासाठीच माझे कान आतुरलेले असतात. जीव आनंदतो अगदी. मग हा आनंद मी सेलिब्रेट करते, सिनेमे बघते, नाटकं बघते, फिरायला जाते, सगळी मजा करते. गेल्या काही वर्षात ह्या बाळांनी आम्हाला, आमच्या कुटुंबियांना बरंच काही दिलं आहे. आमचा फॉस्टर केअर, अडॉप्शनकडे बघण्याचा दृष्टिकोन अगदी बदलून गेला आहे. आजी आजोबासुद्धा आता काय हरकत आहे फॉस्टर केअर करायला किंवा अडॉप्ट करायला, इतकी गोड बाळं असतात ती, असं कुणाकुणाला सांगताना आम्ही ऐकतो. हिंदू घरात पूजेला ओम म्हणायला शिकलेली बाळं, कोणी ख्रिश्चन, कोणी इतर धर्म स्वीकारतं. या धर्मांबद्दल पूर्वी वाटली नव्हती इतकी आपुलकी मला आता वाटते. माझ्या बाळाचा धर्म माझाच धर्म नाही का? घरातल्या छोट्या मुलांना सुद्धा आपली बाळं, फॉस्टर भावंड जबाबदारी वाटते आणि ते ती आनंदाने पेलू इच्छितात. ज्या दिवशी आमचं फॉस्टर बेबी जगाच्या प्रत्येक कोपऱ्यात दत्तक जाईल ना, त्या दिवशी खऱ्या अर्थाने हे विश्वाची माझे घरं होईल. असं आमचं कुटुंब वाढतंय हो. ह्या प्रवासात अनेक अनुभवही आले. माझी एक सर्जन मैत्रीण, खूप शिकलेली, हायली एज्युकेटेड, मला म्हणाली, छान वेळ जातो ग तुझा, मस्त टाइमपास आहे. संस्थेतनं बाळ माझ्या हातात आणून देतात, ती केव्हा माझ्या हृदयात घर करतात मला कळत नाही. माझ्या हृदयाचा तुकडा देते हो मी अनोळखी लोकांना, आणि तुम्हाला तो टाइमपास वाटतो. या अगदी उलट घरात मदत करणारी माणसं माणुसकी या विषयात 100 पैकी 150 गुण घेऊन जातात. मला रात्री जागरण झालं असेल असं गृहीत धरूनच बाळाला सकाळी सांभाळतात. आपल्या वेळातनं, कामातनं मला विश्रांती देण्याचा प्रयत्न करतात. खूप कौतुक वाटतं मला त्यांचं. इतकी कामं उपसतात, इतका कमी पगार मिळतो, पण तरी इतकी माया लावतात ह्या मुलांना. मग मी तर इतकी सुखी आहे, इतकी आनंदी आहे, इतकी नशिबाने, मी तर किती किती काही करायला पाहिजे. पण एक व्यक्ती किंवा एक संस्था इतक्या अनाथ बालकांना वैयक्तिक लक्ष देऊ शकत नाहीत. ते त्या स्टारफिशच्या स्टोरीसारखं आहे. एक लाट खूप स्टारफिश किनाऱ्यावर सोडून जाते आणि एक माणूस एक एक उचलून पटपट ते टाकायला लागतो. दुसरा येतो आणि म्हणतो, अरे काय फरक पडणार आहे, केवढे पडलेत. तेव्हा पहिला म्हणतो, याला फरक पडतोय, याला जीवदान मिळतंय. तसंच प्रत्येक दाम्पत्याने आपल्या वैवाहिक जीवनामध्ये, आपल्या कौटुंबिक काळात एका बाळाला 5-6 महिने दिले ना, तर कुठलंच बाळ अनाथाश्रमात वाढणार नाही. बघा ना, एक कुटुंब, एक स्टारफिश, सगळे नाही का जाणार पाण्यात. माझा संवाद मला इरावती कर्व्यांच्या गोष्टींनी संपवायला आवडेल. इरावती कर्वे एका कार्यक्रमाला गेलेले असताना सूत्रसंचालकांनी त्यांची ओळख करून देण्यासाठी खूप विशेषणं लावली. शिक्षणतज्ज्ञ, समाजसुधारक, त्यांना नको नको होईपर्यंत. बाहेर आल्यानंतर कोणीतरी म्हणलं, ती पण नंदूची आई. तेव्हा त्या म्हणाल्या, ही माझी खरी ओळख. तसं माझ्या कानावर जेव्हा येतं ना, तुम्हीच का फॉस्टर मदर, तेव्हा मलाही वाटतं हीच माझी खरी ओळख.